पण मला या गोष्टीचं दुःख आहे, जर हे खरं असेल तर. कारण का आम्ही प्रयत्न करत होतो की रिफायनरी कोकणामध्ये यावी, ज्याच्यामुळे उलाढाल वाढेल, बेरोजगारी जाईल. आमच्या संकल्पना होत्या की काही ना काहीतरी करून कोकणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी याव्यात, जेणेकरून फायदा होईल कोकणाला. पण उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटाने जे घाणेरड राजकारण केलं, जे वातावरण तयार केलं, त्याच्यामुळे मला असं वाटतं ती सौदी अरामकोच नावाची जी कंपनी आहे त्यांना इकडचं वातावरण पोषक वाटलं नाही, आणि म्हणून ते कदाचित पाकिस्तानला त्यांनी तो प्रकल्प हलवला असेल असं मला आपल्याकडून माहिती पडलं. आता उद्धव ठाकरेंना समाधान वाटलं असेल की त्यांच्या मनाच्या जवळ असलेल्या देशाकडे हा प्रकल्प चालला आहे, पाकिस्तानात चालला आहे. म्हणजे ते उद्धव ठाकरे हल्ली पाकिस्तानचे जवळ असल्यासारखीच वार्ता करतात, म्हणून त्यांच्यासाठी योग्य देशात चालला असावा. पण कोकणातून हा प्रकल्प बाहेर गेला, आता त्याच्या बदल्यात उद्धव ठाकरे त्याच दर्जाचा दुसरा प्रकल्प आणू शकतील का, किंवा आता येईल का प्रकल्प? एकही नोकरी आजपर्यंत उद्धव ठाकरेच्या गटाने कोकणात दिली नाही, आणि आता प्रकल्प घालवले, हा दुसरा प्रकल्प साहेब. जैतापूर पहिला हलवला आणि आता हा हा बारसूचा प्रकल्प पहिला तिथून हलवला, इकडे आणला. तर अशा परिस्थितीमध्ये कोकणामध्ये आता परत प्रकल्प येतील का याच्यावर शंका आता निर्माण झाली आहे. आता उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्या की आता तुम्ही प्रकल्प इकडून तुमच्यामुळे पाकिस्तानला गेला, त्या बदल्यात तुम्ही आता कोकणाला काय देत आहे, ह्याला हे आता कोकणाला आता बघायचं आहे. हकलवणं फार सोपं आहे, ते तुम्ही हकलवलं, चला आता देणार नोकऱ्या कशा, हे उद्धव ठाकरेंनी जाहीर करावं. आम्हाला बघायचं उद्धव ठाकरे याच्यावर काय म्हणतात. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.